तर आता आपल्या पुन्हा एकदा क्रीमी येल्लो अशी एक एगलेस आल्मंड मेयोनीजची रेसिपी रेडी आहे आणि आता आपण त्याची टेस्ट करणार आहोत. ॲक्च्युली त्याचा फ्रेग्रन्स किंवा मी जेव्हा मी ते मिक्सरमध्ये काढत होतो तर तेव्हाच मी थोडंसं चाखून बघितलं आणि दॅट्स ऑल. मी तिकडे आता ॲक्च्युली थोडंसं अजून पेस्ट करायची गरज आहे, कारण की अजून खूप फाईन पेस्ट नाही झाली आहे. तुम्ही लक्षात ठेवा की त्याची अजून फाईन पेस्ट आपल्याला करायची आहे. तर ते काही झालेलं नाही आहे आता, कारण मी खूप एक्सायटेड होतोय खाण्यासाठी, कारण की त्याची चव मला खूप आवडली आहे आणि पटकन रिव्ह्यू देऊन मी लगेच खायला बसणार आहे. सो मी पहिले लगेच त्याची वाव गाईज, माझं हे खूप कळकळीचं म्हणणं आहे की तुम्ही आत्ताच्या आत्ता ही रेसिपी करून बघा, कारण की ही खूप फॅन्टॅस्टिक रेसिपी आहे. याच्यामध्ये जे कोकोनट ऑइल वापरलं आहे ते एकतर सॅच्युरेटेड फॅट आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर का ते थोडं जास्त जरी टाकलं तरी काहीही फरक पडणार नाही आहे. त्याने उलट तुमच्या ब्लडमध्ये किंवा तुमच्या बॉडीमध्ये जे गुड क्वालिटी फॅट आहे ते वाढणार आहे, जेणे की तुमची हेल्थ चांगलीच होणार आहे ऑफकोर्स. आणि सेकंड त्याच्यामध्ये चक्का आहे, त्याच्यामध्ये आल्मंड्स आहेत. सो इट्स लाईक बेस्ट क्वालिटी फॅट अँड प्रोटीन जे तुम्हाला ऑल टाइम हेल्दी ठेवणार आहे. आणि टेस्ट त्याची जी काय लागते ना यार, चक्क्यामुळे जी काय टेस्ट आलेली आहे त्याच्यामध्ये, आणि चक्का आणि शुगर फ्री या दोघांमुळे ऑलमोस्ट तो एक श्रीखंडवाला फील जो असतो ना, एक क्रीमी फील जो असतो ना, एक थोडासा आंबटपणा चक्क्यामुळे जो आलाय तो अफलातून लागतोय. आणि हॅट्स ऑफ टू डिश, की ज्यांनी कोणी ही डिश इन्व्हेंट केलेली आहे त्याला खूप हॅट्स ऑफ आहेत. ही खूप कमाल डिश आहे. ओ वाव, आय थिंक मी ही नुसती पण खाऊ शकेन फॉर लॉंग ड्युरेशन, कारण की ही खूप कमाल लागतीये. आणि ज्याप्रमाणे आपण श्रीखंड खाऊ ना त्याचप्रमाणे मी डिश खाईन. आणि त्यात जे बदाम आहेत ना, ओ फाडू, अफलातून लागतात. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अर्गोजेनेसिस फिटनेसमध्ये. आणि आजची आपली रेसिपी आहे एगलेस आल्मंड मेयोनीज. सो ही खूप एक इंटरेस्टिंग रेसिपी आहे, कारण की मी बऱ्याच माझ्या आतापर्यंत मित्रांना भेटलो, नातेवाईकांना भेटलो, जेव्हा मी जिममध्ये लोकांना ट्रेन करतो तर त्यांचा हा बेसिक क्वेश्चन असतो. जे माझे बरेच क्लायंट्स असतात त्यांचा खूप बेसिक क्वेश्चन असतो की बॉस मी व्हेजिटेरियन आहे. आणि ॲक्च्युली मला मेयोनीज ही गोष्ट मी एकदा खाल्ली होती, कुठेतरी लग्नात खाल्ली होती किंवा कुठेतरी खाल्ली होती, किंवा मी असं ऐकलं ती खूप इंटरेस्टिंग गोष्ट असते. पण ते जे मार्केटमध्ये मिळतं ते तिकडे त्यात एग असतो. सो आणि जे एगलेस असतं तर ऑफकोर्स त्याच्यामध्ये जे आपण फॅट वापरतो तर ते फॅट जे असतं ते दुसऱ्या किंवा लो क्वालिटी फॅट आपण वापरतो, तर ते मे बी हेल्थला हार्मफुल ठरू शकतं. तर त्यासाठी आपण आज घरच्या घरी एगलेस आल्मंड मेयोनीज बनवायचे करणार आहोत. आणि फ्रेंड्स, तर आपण लगेच सुरुवात करूयात आणि पहिले आपण जाणून घेऊयात एगलेस मेयोनीज बनवायला आपल्याला काय काय लागणार आहे. सो लेट्स स्टार्ट आवर एगलेस आल्मंड मेयोनीज. तर एगलेस आल्मंड मेयोसाठी आपल्याला लागणार आहे चक्का 50 ग्रॅम, साय 50 ग्रॅम, उकडलेल्या बदामाची पेस्ट 50 ग्रॅम, मस्टर्ड सॉस 1 छोटा चमचा, मीठ चवीपुरतं, पांढरी मिरपूड चवीपुरती, शुगर फ्री चवीपुरतं आणि नारळाचं तेल 50 ml. आणि आता एक एक करून हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. आणि ते सगळं मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला आता थोडं थोडं करत खोबऱ्याचं तेल टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं एगलेस आल्मंड मेयो रेडी आहे.
माझी खूप हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आज आपण बघितली, जी सॉस किंवा मिल्क प्रिपरेशन रेसिपी म्हणून आपण वापरू शकतो. आपण ज्या मीटच्या पॅटीज करतो किंवा आता पनीरचे पदार्थ असतील तर त्याच्यामध्ये याचा वापर आपल्याला करता येईल. त्याच्यावरती टॉपिंग्समध्ये किंवा सॉसेसमध्ये याचा वापर आपल्याला करता येईल आणि हा खूप टेस्टमध्ये चांगला आहे. प्लस हा हेल्दी आहे आणि फॅट लॉस करणार आहे. सो इट्स लाईक डबल धमाका. आणि आय होप यू लाईक दिस व्हिडिओ. आणि माझी अशी खूप इच्छा आहे की तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांना, ज्यांना हा प्रॉब्लेम आहे की ज्यांना मेयोनीज आवडतं पण ते अंड खात नाही, अंड डायजेस्ट होत नाही, किंवा मार्केटमध्ये त्यांना जे मार्केटमधनं कन्झ्युम करतात, मार्केटमधनं घेत आहेत, तर त्यांना प्लीज अवेअर करा, त्यांना सांगा, मागे लेबल वाचा म्हणा त्यांना. आणि जे अनसॅच्युरेटेड किंवा पॉली अनसॅच्युरेटेड जे पदार्थ आहेत, जे तेल आहेत, जे फॅट्स आहेत, तर ते अवॉइड करा, कारण की त्यामुळे हार्टला खूप प्रॉब्लेम येणार आहे. मॅक्स हा आहे माझा मित्र मॅक्स, आणि याच्यावरचे क्यूट व्हिडिओ पुन्हा एकदा घेऊन येणार आहे थोड्या दिवसांनी. आणि हॅलो मॅक्स. हॅलो मॅक्स. तर प्लीज मित्रांनो माझा व्हिडिओ लाईक करा, माझा व्हिडिओ सबस्क्राईब करा. माझा सबस्क्राईब करा चॅनल. आणि व्हिडिओ हो लाईक करा, मी पण नक्की या आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. and spread the healthy and tasty recipes. Thank you.